Hi students, friends, good morning to all. Good morning, sir. Good morning, sir. All in this basic civil engineering lecture. So in last lecture, we have started this unit and we have seen the definition of environmental engineering. What are the contents that we are going to learn, that we have discussed, and then we have started this particular point, environmental engineering. Then what are the sub branches of environmental engineering that we have discussed, that are water supply engineering, then sanitary engineering, air pollution and solid waste management. And we have started the first point, that is water supply engineering. There we have seen the definition and the contents which are going to learn in that, we have discussed about that. And here water supply system, that point also we have seen there, what are the things, what are the components of water supply system. These components we have noted down yesterday, and one by one we have started to go in detail about this water supply system. So there are sources of water. This was the point yesterday in the last lecture. I have shown you the slide, and there we have seen various sources of water. Not sources of water, it is the water supply layout, water supply scheme layout that we have seen. And this water supply scheme in details we are going to see after few slides. Here, first of all, we are going to see what are the sources of water, like surface source, ground source of water, and then we are going to see in detail what are the various treatments that we that we do on the fresh water so that it will become potable. Potable means drinkable water we can prepare. And then we are going to see in detail the water distribution system or network, that is also in somewhat detail we are going to see. Sources of water, this slide also we have seen, so surface source, then subsurface, and in that, in surface source we have the ponds, lakes, then river water, then stream water, then impounding reservoirs like dams. Okay, so these are the sources of surface sources of water. And in subsurface we have the springs and wells. Spring means झरे वगैरे असतात मोठमोठ्या डोंगरांवरती किंवा पर्वतांवरती, त्यातून येणारा पाण्याचा जो सोर्स आहे, जर पाणी चांगलं असेल तर देन इट कॅन बी टेकन फॉर द ड्रिंकिंग पर्पज. इन द वेल्स वी हॅव द डिफरंट टाइप्स ऑफ वेल्स, आर्टिशियन वेल्स, डग वेल्स, ड्रिवन वेल्स, ट्यूब वेल्स. ओके, अँड देन इन सब सर्फेस सोर्स वी हॅव द इन्फिल्ट्रेशन गॅलरीज, इन्फिल्ट्रेशन वेल्स. ओके, देन ट्यूब वेल्स वी हॅव द शॉलो वेल्स, म्हणजे विहिरी वगैरे जे आहेत, किंवा डीप वेल्स, डीप वेल्स मध्ये बोर वगैरे जे आहेत, दॅट कम अंडर दॅट. ओके, इनटेक वर्क्स, इनटेक वर्कच्या संदर्भात आपण, इनटेक वर्कच्या संदर्भात आपण या ठिकाणी हे पाहिलेलं आहेत आपण याच्यामध्ये, हे डायग्राम वगैरे कालच्या याच्यामध्ये आपण पाहिले होते. सो वन्स अगेन वी विल रिपीट दिस पार्ट हिअर. ओके, इनटेक स्ट्रक्चर्स ऑर इनटेक वर्क्स. इनटेक वर्क्स म्हणजे ज्यावेळेस आपण पाणी हे एखाद्या सोर्स पासून पाणी आपण कलेक्ट करतो फॉर द पासिंग दॅट वॉटर फॉर द ट्रीटमेंट पर्पज, सो दॅट सोर्स द कन्स्ट्रक्शन वर्क विच इज कॅरीड आउट ऍट द सोर्स ऑफ वॉटर, दॅट इज कॉल्ड एज द इनटेक वर्क. ओके, इन वॉटर सप्लाय प्रोजेक्ट्स द फर्स्ट स्टेप इज टू सिलेक्ट द सोर्स ऑफ वॉटर फ्रॉम विच वॉटर इज ड्रॉन. फर्स्ट ऑफ ऑल वी हॅव टू सिलेक्ट द सोर्स ऑफ वॉटर. ओके, there are different conditions for selecting the source of water. For example, the quality of water. Okay, quality of water jar changle nasel then we cannot select that source of water. Second thing, the quantity of water. So how much quantity of water is we are getting from that particular source, though quality is good there, but if the amount of water or quantity of water it is not up to the mark or as per the expectation, as per the need, then that source is not sufficient source for the water. Okay, for example, if there is a lake and water quality of that lake is very good, but if that water in that lake it does not go long for the whole year, purna varshabhar jar pani tya tikani rahat nasel, mhanje kahi mahinya madhe jar pani sampat asel, then that source is not sufficient. We have to look for the other sources of water, right? So likewise, we have to decide, we have to select the source of water depending upon the various factors. The device installed, now what is the intake? Intake means what? It is the device installed
for the purpose of drawing water from the source of the water are called as the intakes. Okay, intakes म्हणजे काय? These are the devices installed for the purpose of drawing water, पाणी काढण्यासाठी. Okay, from the source of water, that structures are called as the intakes or the devices called as the intakes. The basic function of the intake structure is to help in safely withdrawing the water from the source. Safely pani apan tya tikani kadla paije, that is our basic function of that intake work or intake structure. Then to discharge this water into the withdrawal conduit, normally called as the intake conduit, through which it flows up to the water treatment plant. So pani kadne safely ani te pani water treatment plant paryanta pochune he je kaam ahe, that is done by the intake work or intake structure. Right, now here hya madhe intake work madhe kay kay yete, hya madhe ek the intake well ha ek part yeto ani jack well ha dusra part yeto. So these are the two things that we have also discussed in yesterday's lecture. So what are the different types of intake works? So there are different types of sources according to the type of source, different types of intakes according to the type of source. We have the river intake, then canal intake, then reservoir intake, then lake intake. Jar pani apun river madhun ghet asel ani tya tikani apun jar structure construct kela asel, then that structure will be called as the river intake. Canal varti asel, that will be called as the canal. Reservoir jase ki dharanavarti asel, matiche dharan asel kiwa concrete dam asel tyachavarti asel, tar then it is called as the reservoir intake. Ani jar ekadya talyavarti vagere asel, talavarti, then it is called as the lake intake. Right, then according to the position of intake, position whether it is completely submerged and inside the water or it is out of the water, according to that we have the submerged intake and exposed intake. So these two types are there. Then according to the presence of water in the tower, okay, we have the two types, well intake, wet intake and dry intake. So this is not that much detail in your syllabus, but I have telling you, you should know about that. What are the types of intakes are there for the collection of the water? These are the submerged intake. You can see the intake is submerged here, this part, it is below the water, and here you can see this intake is out of the water. Below that there are pipes, through the pipes the water will be collected inside here, and from here the water will be taken to the jack well. So submerged intake and exposed intake, these are the two types depending upon the position of the intake. Then types according to the presence of water in the tower. Jar tower madhe pani ani bahir pan pani he purna bharlela ahe, in that case we call it as a wet intake. And second diagram if you see there, this tower it is free from the water, outside yacha pani nahiye. Okay, ani aat madhe pan ya tikani ka asna pipe astat, and this type of intake will be called as the dry intake. Okay, then depending upon the source of the water, okay, type of the source of water, we have the river intake. Now in river intake again two types are there, founded on the bed, nadicha patra madhe jar asel, okay, tar then it is called as the river intake founded on the river bed. And this is on the river bank, nadicha bank varti ha jo kinara aahe, kinara varti jar ya tikani intake asel baslela, tower asel ani ase hi intake asel khali, then it is called as the river intake on the river bank. Okay, then reservoirs intake, earthen dam, matiche dharan asel tar tya case madhe अपस्ट्रीम साइडला या ठिकाणी अशा पद्धतीने इनटेक वेल त्या ठिकाणी असते. देन कॉन्क्रीट डॅम जर असेल, रिझर्वायर अर्धन डॅमच्या ऐवजी कॉन्क्रीट डॅम असेल किंवा ग्रॅव्हिटी डॅम म्हणतो आपण त्याला, तर त्या केसमध्ये अशा टाईपचं इनटेक वर्क त्या ठिकाणी केलेलं असेल फॉर द टेकिंग द वॉटर. देन लेक इनटेक ॲट द सेंटर ऑफ द लेक, ओके, जर तलाव असेल, एखादा मोठा तलाव पॉन्ड असेल, तर त्याच्या आतमध्ये अशा पद्धतीने सेंटरच्या ठिकाणी हा इनटेक वर्क असेल आणि हा जॅक वेल, इथून हे पंपच्या साहाय्याने पाणी हे पुढे ढकल हे केलं जाईल. कॅनॉल इनटेक, मोठ्या कॅनॉलवरती जर इनटेक असेल, देन इट इज द डायग्राम विच शोज द कॅनॉल इनटेक. ओके, सो दिस वॉज रिगार्डिंग द इनटेक स्ट्रक्चर, सोर्स ऑफ वॉटर अँड द इनटेक. सो दॅट पॉइंट वी हॅव सीन, इफ यू
remember various points we have seen regarding the here water supply system मधले जे वेगवेगळे कंपोनेंट आहेत त्यातला पहिला कंपोनेंट जो होता आपला सोर्स ऑफ वॉटर अँड इंटेक्स. सोर्सेस ऑफ वॉटर आपण हा पॉइंट बघितला, इंटेक्स हा पॉइंट बघितला, आणि यातला वॉटर सप्लाय सिस्टीमच्या यातला दुसरे जे कंपोनेंट आहेत ट्रीटमेंट आणि डिस्ट्रीब्युशन हे आपण आता या ठिकाणी डिटेलमध्ये आपण बघणार आहोत. सो व्हॉट आर द व्हेरियस टाइप्स ऑफ ट्रीटमेंट दॅट वी डू ऑन द वॉटर दॅट वी विल सी नाउ. ओके, that is purification of water or treatment of water. Now we have found the source aplyala mahit zalela aahe ani tya source pasun apun pani kadaycha thorle, and then we have constructed the intake work there. Okay, for example river water is there, river is there, and that is the source of water, and in that river bed or on the bank of river we have constructed one intake structure there. Okay, and now from there we have taken the water to the treatment plant. So what are the different types of treatment that are needed for the purification of water that we are going to see here? Are you getting my points, what I'm saying, or should I speak in Marathi also? समजते ना मी काय बोलतोय ते? यस सर, यस सर. ओके, प्युरिफिकेशन ऑर ट्रीटमेंट ऑफ वॉटर. रॉ वॉटर मे कंटेन सस्पेंडेड पार्टिकल्स, इट मे कंटेन कोलाइडल पार्टिकल्स ऑर डिझॉल्व पार्टिकल्स ऑर इम्प्युरिटीज. पाण्यामध्ये हे वेगवेगळ्या प्रकारचे इम्प्युरिटीज ह्या पाण्यामध्ये प्रेझेंट असू शकतात. द पर्पज ऑफ ट्रीटमेंट इज टू रिमूव्ह ऑल दीज इम्प्युरिटीज विच आर ऑब्जेक्शनेबल आयदर फ्रॉम टेस्ट अँड order point of view or from the public health point of view. Tar aplyala kay karaycha aahe, the treatment, purpose of treatment je apan karto kyasathi karto, for the removal of the impurities, ja paniyamade impurities ahet te kadnyasathi, which are objectionable from the test point of view. Jar te paniyachi jar test badlat asel tya impurities mule, tar aplyala we have to remove that impurities from the water. If the order, if it is changing because of the impurities present in the water, then also we have to remove the impurities present in the water. And very most important thing, if it is affecting the public health, then we have to remove such kind of impurities which are present in the water. Okay, for surface water following treatment processes are generally adopted. For example, now we have taken the surface water from the river, right? So what are the treatment processes that are needed for the treatment of water? First one, we need to go for the screening of water. Why need to, we will discuss in detail all these points. Second, we have to go for the aeration. Then we have to go for the sedimentation with or without coagulant. Then filtration. Then we have to go for the disinfection and other miscellaneous process. If any other kind of impurities which is present inside that, then we have to go for the miscellaneous processes also. Means apart from this five process, if any additional process is there, then we call it as a miscellaneous process. Okay, now this diagram of the purifying or treatment plant we have seen here. First unit will be the screen chamber, then preliminary settling tank, then aeration, then coagulation, mixing of the coagulant manje kay, तुरटी वगैरे जे आहेत आपण पाण्यामध्ये ऍड करतो, देन फ्लॉक्युलेशन चॅनल, देन क्लॅरिफायर, या ठिकाणी परत सेडिमेंटेशन टँक आहे फॉर द सेटलिंग ऑफ द इम्प्युरिटीज प्रेझेंट इन द वॉटर, अँड देन वॉटर आफ्टर दॅट रिमूविंग ऑफ दिस इम्प्युरिटीज सस्पेंडेड पार्टिकल्स ॲज वेल ॲज कोलाइडल पार्टिकल्स रिमूव्ह केल्यानंतर पाणी हे या ठिकाणी फिल्टर युनिटमध्ये येतं. देन वी डू द फिल्ट्रेशन ऑफ वॉटर. हिअर ऑल्सो सम इम्प्युरिटीज विच आर प्रेझेंट इन द कोलाइडल फॉर्म दे विल गेट रिमूव्ह. ऑल्सो the microorganisms which are present in the water, they may be removed from this clarifier as well as in the filter, and some amount of impurities, some amount of microorganisms, the pathogenic organisms may still be present in the water, and that need to be killed, and that process is called as the disinfection. kahi pramana madhe jar pathogenic organisms parat panyamadhe kahi present astil तर त्यांना मारणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. त्यासाठी आपण जे काय प्रोसेस करतो दॅट इज कॉल्ड एज द डिसइन्फेक्शन विथ द हेल्प ऑफ क्लोरीन पावडर, ब्लिचिंग पावडर ऑर क्लोरीन गॅस, क्लोरीन लिक्विड क्लोरीन, ओके, अल्ट्राव्हायलेट रेज, यूव्ही रेजच्या मार्फत किंवा वेगवेगळ्या पद्धतीने आपण त्यांना आपण काय करतो, वी डू द किलिंग ऑफ दिस मायक्रो ऑर्गॅनिझम्स, अँड ॲट लास्ट दॅट वॉटर बिकम प्युअर वॉटर, अँड दॅट वॉटर इज नाव पोटेबल वॉटर,
that water is safe for the drinking purpose. It has the some taste, nice taste for the drinking purpose. Okay, then that water is with the help of pump house. Here pump house is there. With the help of pump house, that water is stored in the overhead RCC reservoirs. Okay, or ground based reservoir. If the ground is elevated ground, then that tank will be located on the ground itself. It is not necessary to go for the overhead tank. Overhead tank kadhi karto apan jar purna tya tikancha terrain jo ahe, terrain manje tya tikanchi jamin, city je city ani water treatment plant ekas level la astil, tar in that case we have to go for the overhead tank. Asa apan pani chi taki apan tya tikan tayar karto. Jar water treatment plant ha asa varti chadavarti asel, theek hai, tar tya case madhe apalla asa overhead tank he karnyachi garaj padat nahi. Yes tikani apan kay karnar, paniacha ekada store tank, storage tank, ground based storage tank we will construct, and ithun he pani ya tank madhe store kele jail. And by gravity water will be flown to the city itself. Okay, so depending upon the topography, tya tikancha je bhaugolik rachana ahe tyacha abhyas karun tya tikani we have to decide whether we have to go for the overhead tank or not. Okay, and then comes the distribution network. So all these things we are going to see in details in the on the coming slides. Okay, now here functions of treatment units. What are the different functions? Je apan treatment plant varti je apan vegule युनिट्स बघितलेत तर त्याचे वेगळे फंक्शन आहे असं काय तर पहिल्या कॉलम मध्ये तुम्हाला दिसेल युनिट ट्रीटमेंट्स आणि दुसऱ्या कॉलम मध्ये तुम्हाला दिसेल फंक्शन आणि त्यामध्ये आपण काय रिमूव्ह करतो हे आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटेल युनिट ट्रीटमेंट याच्यामध्ये एरेशन किंवा केमिकल यूज जे आपण करतो बेसिकली एरेशन कशासाठी करायचं आहे टू रिमूव्ह द कलर to remove the odor and to remove the taste in the water. Sometimes what happens if the source of water is the surface source, paniacha jar source ha surface source asel tyat yadat nadi cha pani vagere jar asel tar tya pani madhe kay hoto baryachda kachra vagere bhavun alal asto baryachya biodegradable waste pani madhe present astat. Biodegradable mhanje kay kujnarya vastu je ahet tya pani madhe present astat jase ki wooden blocks ahet kiwa pala pachula ahe kiwa kutlyahi prakarcha जे मेलेले जनावरांचे काही पार्ट असतील तर त्याच्यामुळे काय होतं पाण्याला एक वेगळा कलर येतो आणि पाण्याला एक वेगळी दुर्गंध पाण्याची येत असते तर आणि त्या पाण्यामध्ये डिझॉल्व कंडिशन मध्ये काही गॅसेस पण त्या ठिकाणी असू शकतात जसं की H2S वगैरे जो आहे तो डिझॉल्व फॉर्ममध्ये जर असेल त्या केसमध्ये किंवा अदर जे फॉल स्मेलिंग गॅस आहेत जर पाण्यामध्ये प्रेझेंट असतील फर्स्ट ऑफ ऑल वी रिमूव्ह दॅट ऑल दिस इम्प्युरिटीज फ्रॉम द वॉटर बाय एरेशन. एरेशन करतो म्हणजे आपण त्या ठिकाणी काय करतो पाण्याला आपण वेगवेगळ्या ह्याच्यातून पास करतो जसं की आपण हे डिटेलमध्ये बघणार आहोत पुढं एरेशन म्हणजे काय स्क्रीनिंग म्हणजे काय ह्या गोष्टी आपण पुढं डिटेलमध्ये बघणार आहोत तर त्या ठिकाणी आपण ते एरेशन करून ह्या इम्प्युरिटीज आपण पाण्यातून बाहेर काढतो. सेकंड आहे स्क्रीनिंग. स्क्रीनिंग मध्ये आपण काय करतो फ्लोटिंग मॅटर त्या ठिकाणी रिमूव्ह करतो जे मोठमोठे तुकडे असतील कुठल्याही प्रकारचे लाकडाचे तुकडे असतील किंवा कापडांचे तुकडे असतील किंवा मेटलचे तुकडे असतील मेटल पीसेस असतील किंवा अदर प्लास्टिक असेल कुठलेही इम्प्युरिटीज त्या ठिकाणी प्रेझेंट असेल विच इज लार्जर इन साईज देन वी रिमूव्ह विथ द हेल्प ऑफ स्क्रीन्स अँड दॅट प्रोसेस इज कॉल्ड एज द स्क्रीनिंग. देन केमिकल मेथड्स. हिअर वी विथ द हेल्प ऑफ दिस केमिकल मेथड वी ट्राय टू रिमूव्ह द व्हेरियस टाइप्स ऑफ द इम्प्युरिटीज केमिकल इम्प्युरिटीज प्रेझेंट इन द वॉटर लाईक आयन जर प्रेझेंट असेल देन मॅग्नीज प्रेझेंट असेल देन वी डू रिमूव्ह ऑफ दॅट. सॉफ्टनिंग. सॉफ्टनिंग करतो म्हणजे काय पाण्याचा हार्डनेस जो आहे तो आपण त्या ठिकाणी कमी करतो. इफ द टीडीएस टोटल डिझॉल्व सॉलिड प्रेझेंट इन द वॉटर इफ इट इज मोर दॅन 300 millimeter ऑर एमजी पर लिटर पीपीएम. देर आर टू युनिट्स एमजी पर लिटर ऑर पीपीएम बोथ हॅव द सेम मिनिंग. एमजी पर लिटर मीन्स मिलीग्रॅम पर लिटर आणि पीपीएम मीन्स पार्ट्स पर मिलियन. ओके बोथ हॅव द सेम मिनिंग. जर त्या ठिकाणी इम्प्युरिटीज प्रेझेंट असतील जास्त प्रमाणामध्ये हार्डनेस क्रिएटिंग कॉजिंग इम्प्युरिटीज तर त्या आपण त्या ठिकाणी काढतो. जर पाणी हार्ड असेल पाणी जर जड असेल आपण मराठीमध्ये म्हणतो पाणी खूप जड आहे किंवा पाणी जसा हार्डनेस जर पाण्याचा जास्त असेल म्हणजेच काय त्या पाण्यामध्ये क्षाराचं प्रमाण जास्त असतं. ओके डिफरंट टाईप्स ऑफ इम्प्युरिटीज कॅल्शियम कार्बोनेट कॅल्शियम बाय कार्बोनेट मॅग्नेशियम कार्बोनेट मॅग्नेशियम बाय कार्बोनेट त्याच्यानंतर कॅल्शियम सल्फेट मॅग्नेशियम सल्फेट दीज आर द व्हेरियस काइंड्स ऑफ केमिकल्स विच आर प्रेझेंट इन द वॉटर and which are responsible for creating the hardness in the water. My hardness madhe parat don prakarche hardness ahet ek temporary hardness ani permanent hardness.
टेम्पररी हार्डनेस हा आपल्याला त्या ठिकाणी पाणी जर आपण उकळलं तर त्यातला टेम्पररी हार्डनेस हा त्या ठिकाणी जाऊ शकतो. तुम्ही पाहिलं असेल आपल्या घरी जर बोरवेलचं पाणी वगैरे आपण जर वापरत असेल तर त्या पाण्या जे आपण पाणी तापवण्यासाठी भांडं वापरतो, आंघोळीचं पाणी तापवण्यासाठी, तर त्या भांड्याच्या आतमध्ये तुम्हाला एक प्रकारचा थर तुम्हाला एक साठलेला दिसेल. ओके, एक लाइनिंग दिसतं, पाहिले का तुम्ही कधी? यस सर. हा, मग ते जे लाइनिंग आहे दॅट लाइनिंग इज नथिंग बट इट इज द हार्डनेस. ओके, तो ते जे आहेत दॅट इज डिझॉल्व्ह सॉलिड, ते पाण्यामध्ये डिझॉल्व्ह कंडिशन मध्ये असलेले सॉलिड आहेत, अँड दॅट इज द वन फॉर्म ऑफ द टेम्पररी हार्डनेस. पाणी ज्यावेळेस आपण गरम करतो, उकळतो पाणी, त्यावेळेस त्या पाण्यामध्ये प्रेझेंट असलेले जे टेम्पररी हार्डनेस आहे तो त्यातून रिमूव्ह होतो आणि तो त्या ठिकाणी सेटल होतो. त्यामुळे आपल्याला भांड्यामध्ये वगैरे किंवा बॉयलर वगैरे असतात त्या बॉयलरमध्ये ते अशा प्रकारचे हार्डनेस त्या ठिकाणी त्याचं स्केलिंग आपल्याला झालेलं दिसतं, अँड विच इज नॉट डिझायरेबल. पाणी जर हार्डनेस पाण्याचं जास्त असेल तर असं पाणी हे पिण्यासाठी पण योग्य नाहीये, किंवा आपण कुकिंगसाठी वापरलं तर ते कुकिंगसाठी योग्य नाहीये. कुकिंगसाठी जर आपण ते पाणी वापरलं असेल तर ते आपल्याला लवकर शिजत नाहीत, आपण जे अन्न पदार्थ शिजवतो ते लवकर शिजत नाहीत आणि रबरी प्रकारचे अन्न त्या ठिकाणी आपल्याला अन्न पदार्थ जाणवतात पाण्यामध्ये जर हार्डनेस खूप प्रमाणामध्ये असेल तर. आणि तेच पाणी जर आपण हार्ड वॉटर जर आपण क्लिनिंगसाठी वापरलं, धुण्यासाठी वगैरे जर वापरलं असेल तर त्या केसमध्ये यू मे ऑब्झर्व फेस पाण्याचं होत नाही त्या ठिकाणी. कितीही आपण डिटर्जंट पावडर टाकली तरी फेस होत नाही असं तुम्ही कोणी पाहिले का? हार्ड वॉटर जर आपण हे केलं तर साबणाचा किंवा डिटर्जंट पावडरचा फेसच होत नाहीये. एनी वन हॅव यू ऑब्झर्व? होतो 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 जर झाला तर कमी प्रमाणामध्ये त्या ठिकाणी तयार होतो. मग आपण अशा पद्धतीचं पाणी जे आहे ते आपण जर वापरलं तर आपल्याला जास्त प्रमाणामध्ये साबण वापरावं लागेल किंवा जास्त प्रमाणामध्ये डिटर्जंट वापरायची गरज पडते. तेच हार्ड पाणी आपण जर बॉयलरसाठी वापरलं, कारखान्यामध्ये आपण जे वेळे स्टीम तयार करतो किंवा पाणी गरम करून वापरतो तर त्या ठिकाणी बॉयलर वापरलेले असतात, तर त्या बॉयलरमध्ये जर आपण असं पाणी वापरलं तर ते काय होतं, त्या बॉयलरच्या आतमध्ये एक प्रकारचा थर तयार होतो, एक लेअर तयार होते, अँड दॅट लेअर इज कॉल्ड एज अ स्केल. ओके, स्केलिंग ऑफ द मटेरियल. आणि ते स्केल जे आहे इट इज बॅड कंडक्टर ऑफ हीट. आता तुम्ही फिजिक्समध्ये किंवा मेकॅनिक्स मेकॅनिकलमध्ये शिकला असेल, बेसिक मेकॅनिकलमध्ये कुठतं गुड कंडक्टर अँड बॅड कंडक्टर ऑफ हीट. ओके, नॉट करंट, हीटचा जो गुड कंडक्टर आहे आणि बॅड कंडक्टर ऑफ हीट किंवा इन्सुलेटर आपण त्याला म्हणतो. तर जो स्केलिंग आहे दॅट स्केलिंग ऍक्ट ऍज अ बॅड कंडक्टर ऑफ हीट. ते स्केलिंग जर आतमध्ये झालं, आपण बाहेरून किती हीट दिलं तर ते आतमध्ये हीट पोहोचत नाही, तर त्या ठिकाणी जो स्केल तयार झालेला आहे तो इट ऍक्ट ऍज अ बॅड कंडक्टर, त्या इन्सुलेटरचं काम त्या ठिकाणी करतं. आणि त्याच्यामुळे काय होतं, त्या ठिकाणी आपण जे बॉयलर वापरतो तो बॉयलरची एफिशियन्सी कमी होते. व्हॉट इज एफिशियन्सी? एफिशियन्सी इज नथिंग बट इट इज आउटपुट पॉवर डिवाइडेड बाय इनपुट पॉवर, राईट? आउटपुट जे आपण त्या ठिकाणी पाहिजे तेवढं आउटपुट जर त्या ठिकाणी येत नसेल, इफिशियन्सी इनपुट आपण देतोय भरपूर पण आउटपुट जर त्या ठिकाणी तेवढी हीट होत नसेल, डिसिपेट होत नसेल, देन द एफिशियन्सी ऑफ दॅट बॉयलर इट इज गोइंग टू रिड्यूस. सो ओव्हरऑल कॉस्ट ऑफ द ऑपरेटिंग कॉस्ट ऑफ दॅट बॉयलर इज गोइंग टू इन्क्रीज. सो ड्यू टू दिस रिझन वी डोंट जनरली यूज द हार्ड वॉटर फॉर द दॅट पर्पज. सो दिस हार्ड वॉटर इज ऑफ नेदर यूज, कुठल्याही कामाचं ते पाणी नाही आहे. सो दॅट्स वाय वी हॅव टू गो फॉर द सॉफ्टनिंग ऑफ द वॉटर. ऑल्सो दिस वॉटर इज इफ कुठल्याही केमिकल फॅक्टरीमध्ये वगैरे जर आपण हे पाणी डाय इंडस्ट्री असेल किंवा कपड्यांची एखादी इंडस्ट्री असेल त्या ठिकाणी पण आपण जर केमिकल किंवा डाय जर आपण कपड्यांना देण्यासाठी जर ते पाणी वापरलं तर त्या ठिकाणी ते केमिकलची पण रिॲक्शन प्रॉपर त्या ठिकाणी होणार नाही आणि कलर पण त्या ठिकाणी प्रॉपर बसत नाही. सो लॉट्स ऑफ प्रॉब्लेम्स आर देअर ड्यू टू दॅट. वी नीड टू गो फॉर द सॉफ्टनिंग ऑफ वॉटर अँड देर आर डिफरंट मेथड्स ऑफ सॉफ्टनिंग ऑफ वॉटर. हार्ड जे टेम्पररी हार्डनेस आहे ते रिमूव्ह करण्यासाठी वेगवेगळ्या पद्धती आहेत आणि परमनंट हार्डनेस काढण्यासाठी आपण काही प्रकारचे केमिकल्स हे आपण पाण्यामध्ये ऍड करत असतो. सो दॅट इज ऑल्सो वन टाईप ऑफ ट्रीटमेंट. ओके, देन कम्स द सेडिमेंटेशन. सेडिमेंटेशन इज द प्रोसेस फॉर रिमूव्हल ऑफ द सस्पेंडेड पार्टिकल्स विच आर प्रेझेंट इन द वॉटर. पाण्यामध्ये जर सस्पेंडेड पार्टिकल्स, गाळयुक्त पाणी असेल, पावसाळ्यामध्ये आपण पाहतो पाण्यामध्ये बऱ्याच प्रकारचे सस्पेंडेड पार्टिकल असतात आणि ते जर पाणी आपण थोडा वेळ तसंच जर ठेवलं तर काय होतं, त्यातला काही सस्पेंडेड जो गाळ वगैरे आहे तो सेटल व्हायला लागतो. फॉर एक्झाम्पल, प्रॅक्टिकल आपण जर करायचं म्हटलं, एक पाण्याची बॉटल घ्यायची, त्याच्यामध्ये मुठभर माती टाकायची, बारीक माती टाकायची आणि ते पाणी ढवळायचं आणि ढवळल्यानंतर आपण जर ते पाणी आपण एक तासासाठी अशी ठेवली बॉटल तर काय होतं, आफ्टर सम टाइम्स द इम्प्युरिटीज ऑर द सस्पेंडेड पार्टिकल्स विच आर प्रेझेंट इन द वॉटर दे विल ट्राय टू सेटल डाऊन आफ्टर सम टाइम्स ड्यू टू द ग्रॅव्हिटेशन फोर्स. ग्रॅव्हिटी फोर्स दॅट हेवी पार्टिकल्स विच आर हॅव्हिंग स्पेसिफिक ग्रॅव्हिटी लेस दॅन वॉटर, पाण्यापेक्षा ज्याची स्पेसिफिक ग्रॅव्हिटी कमी आहे असे पार्टिकल्स त्या ठिकाणी सेटल व्हायला चालू होतात. ठीक आहे,
आणि कोलाइडल पार्टिकल जे असतात ते कोलाइडल पार्टिकल जी स्पेसिफिक ग्रेव्हिटी इट इज लेस दॅन दॅट ऑफ द वॉटर एक खूप कमी असते अँड दे आर व्हेरी स्मॉल इन साईज अँड दे डू नॉट गेट रिमूव्ह इन दिस सेडिमेंटेशन प्रोसेस बाय ग्रॅव्हिटी. ओके, सेडिमेंटेशन जे आहे त्याच्यामध्ये बाय ग्रॅव्हिटीने जो पार्टिकल रिमूव्ह होतात ज्याची स्पेसिफिक ग्रॅव्हिटी जास्त आहे ते पार्टिकल रिमूव्ह होतात किंवा लार्ज साईजमध्ये जे पार्टिकल आहेत ते रिमूव्ह होतात. पण कोलाइडल पार्टिकल वगैरे जे असतात ते पार्टिकल्स या ठिकाणी रिमूव्ह होत नाहीत कारण त्यांची साईज खूप लहान असते आणि त्यांची स्पेसिफिक ग्रॅव्हिटी पण कमी असते. दे आर चार्ज्ड पार्टिकल्स, त्यांच्यावरती काही प्रमाणामध्ये चार्ज असतो अँड दे डू नॉट गेट क्लब्ड टुगेदर. ओके, ते एकमेकांच्या जवळ येत नाहीत. फॉर एक्झाम्पल निगेटिव्ह चार्ज जर त्या पार्टिकलवरती असेल तर निगेटिव्ह वी नो दॅट सेम चार्ज रिपल इच अदर. निगेटिव्ह निगेटिव्ह चार्ज हे एकमेकांच्या जवळ नाही येणार, ते एकमेकांना रिपल करतील. बरोबर आहे, तर तेच प्रकार या ठिकाणी होतो. कोलाइडल पार्टिकल जे असतात ते त्या ठिकाणी एकमेकांना रिपल करतात, ते जवळ येत नाहीत. तर ते जवळ जर आले तर काय होतं, त्या ठिकाणी एकमेकांना चिटकल्यानंतर त्यांची साईज वाढेल आणि साईज वाढल्यानंतर त्यांचं मास वाढेल. मास वाढल्यामुळे त्या ठिकाणी त्याचं सेटलिंग या ठिकाणी इझिली होऊ शकतं. पण त्याच्यावरती चार्ज असल्यामुळे ते पार्टिकल एकमेकांच्या जवळ येत नाहीत आणि त्यांचं सेटलिंग प्रॉपरली होत नाही. फॉर दॅट पर्पज वी हॅव टू गो फॉर द कोगुलेशन प्रोसेस. वी हॅव टू ऍड सम कोगुलंट इन द वॉटर. आपल्या काही प्रमाणामध्ये त्यामध्ये कोगुलंट केमिकल्स ऍड करावं लागतात, जसं की तुरटी आहे. ओके, ऍलम इंग्लिशमध्ये आपण त्याला म्हणतो ऍलम, आणि त्याचा केमिकल नेम आहे ॲल्युमिनियम सल्फेट. ओके, तो अशा पद्धतीचे किंवा आयन सल्फेट आहे. अशा पद्धतीने जर आपण त्या ठिकाणी कोगुलंट पाण्यामध्ये ऍड केलं तर ते कोगुलंट काय करतात, त्या पार्टिकल्सवरती प्रेझेंट असलेले निगेटिव्ह चार्ज जे आहे ते निगेटिव्ह चार्ज त्या ठिकाणी रिमूव्ह करतात आणि ते पार्टिकल जे आहेत ते नाव दे बिकम न्यूट्रल अँड दे कॅन हॅव द पॉसिबिलिटी दॅट दे कॅन कम क्लोजर टू इच अदर अँड दे कॅन ॲग्लोमरेट. They can form the bigger size particle and once they form the bigger size particle they can settle down easily after that. Okay, so for that purpose the particles which cannot be removed during the sedimentation process, such kinds of particles they are removed with the help of this coagulation process, and this process is called as the coagulation sedimentation. Okay, coagulation and sedimentation simultaneously. हे प्रिलिमिनरी सेडिमेंटेशन या ठिकाणी आपण ग्रॅव्हिटीने आपण पार्टिकल रिमूव्ह करतो, सस्पेंडेड पार्टिकल्स, आणि जे पार्टिकल्स ते रिमूव्ह होत नाही ते पुढच्या प्रोसेसमध्ये आपण त्या ठिकाणी कोगुलंट ऍड करतो. आणि कोगुलंट ऍड केल्यानंतर त्याच्या पुढे जो सेटलिंग टँक आहे, इन दॅट सेटलिंग टँक ऑर कोगुलेशन टँक वी रिमूव्ह द कोगुलंट पार्टिकल्स विच आर प्रेझेंट इन द वॉटर. आफ्टर दॅट सम रिमेनिंग कोलाइडल पार्टिकल्स जे तरीही त्यामध्ये पाण्यामध्ये जर प्रेझेंट असतील तर ते रिमेनिंग कोलाइडल पार्टिकल्स अँड डिझॉल्व्ह पार्टिकल्स जर आपल्याला त्या ठिकाणी रिमूव्ह करायचे असतील प्लस बॅक्टेरिया, देन वी हॅव टू गो फॉर द फिल्ट्रेशन. ओके, डिफरंट टाईप्स ऑफ सँड फिल्टर्स आर देअर, रॅपिड सँड फिल्टर्स, स्लो सँड फिल्टर्स. विथ हेल्प ऑफ दॅट सँड फिल्टर्स वी रिमूव्ह द दिस पार्टिकल्स इवन विच आर प्रेझेंट इवन आफ्टर द कोगुलेशन प्रोसेस. ओके, अँड मोस्ट ऑफ द पार्टिकल्स दे विल गेट रिमूव्ह इन दिस फिल्ट्रेशन प्रोसेस अँड वॉटर बिकम मोस्ट ऑफ द वॉटर इट बिकम फिअरली क्लीन अँड प्युअर. Now, the pathogenic organisms may be present in the water, and for the removal of these pathogenic organisms, we have to go for the disinfection process. Disinfection आपण त्या ठिकाणी पाण्याचं त्या ठिकाणी करत असतो. ठीक आहे, सो हे प्रत्येक वेगवेगळे ट्रीटमेंट युनिट कोणकोणते आहेत आणि त्याच्यावरती बेस असलेले त्याचे फंक्शन काय आहेत हे आपण या स्लाइडमध्ये आपण पाहिलेले. तर आता कोणकोणते ट्रीटमेंट प्लांट ट्रीटमेंट आपण करतो हे या ठिकाणी आपण पाहिलेलंच आहे ह्याच्यामध्ये. तर आता हे आपण वन बाय वन या ठिकाणी डिटेल्समध्ये पाहूया. फर्स्ट वन इज द स्क्रीनिंग प्रोसेस. या स्क्रीनमध्ये यू कॅन सी इन द डायग्राम फोटो हिअर इमेज. दीज आर द डिफरंट टाईप्स ऑफ इम्प्युरिटीज विच आर देअर अँड विथ द हेल्प ऑफ स्क्रीन वी अवॉइड सच काइंड ऑफ इम्प्युरिटीज विच आर कमिंग इन साइड द ट्रीटमेंट प्रोसेस. ट्रीटमेंट प्रोसेसमध्ये आपण हे अवॉइड करतो. वेन वॉटर इज डिराईव फ्रॉम द सर्फेस सोर्स. सर्फेस सोर्समध्ये पर्टिक्युलरली अशा प्रकारचे सस्पेंडेड मॅटर्स हे भरपूर प्रमाणामध्ये असतात. ग्राउंड वॉटरमध्ये इम्प्युरिटीचं प्रमाण अशा पद्धतीचे इम्प्युरिटी जे आहेत त्याचं प्रमाण कमी असतं. रिव्हर वॉटरमध्ये वगैरे आपल्याला हे जास्त प्रमाणामध्ये पाहायला भेटतं. वेन द वॉटर इज डिराइव्ड फ्रॉम द सर्फेस सोर्स इट मे कंटेन सस्पेंडेड मॅटर्स विच मे रेंज फ्रॉम फ्लोटिंग डेब्रीज सच एज स्टिक्स, ब्रांचेस, लीव्स एक्सेट्रा टू फाईन पार्टिकल्स सच एज सँड, सिल्ट एक्सेट्रा. So we need to remove these particles, and for that screening is done there. Screening removes the large solid particles, then logs, branches, rags, fishes, etc. Okay. You can note it down after some times. When I will tell you at that time, you can note down. Just now listen what is going on. Okay, I am explaining. And when I will tell you, just note down the points. At that time, you can note it down. Okay.
Then here, screen protects pumps, pipes in water treatment plant. If you don't provide such kinds of screening there, then what is going to happen? हे इम्प्युरिटीज पुढे पाण्यामध्ये कंटिन्यू येतील आणि पुढे जे त्या ठिकाणी आपण पंप वगैरे बसवले असतील किंवा पाईप असतील तर त्या पाईपमध्ये हा कचरा जाऊन अडकेल आणि पाणी पुढे जाऊ शकणार नाही किंवा पंपच्या आतमध्ये जर हे कचरा गेला तर ते पंप त्या ठिकाणी डॅमेज होऊ शकतो सो दिस दॅट्स वाय वी नीड टू रिमूव्ह सच काइंड ऑफ इम्प्युरिटीज विच आर प्रेझेंट इन द वॉटर सो दिस इम्प्युरिटीज इट कॅन बी क्लासिफाईड ॲज अ कोर्सर पार्टिकल्स अँड स्मॉलर पार्टिकल्स ऑर फायनर पार्टिकल्स कोर्सर पार्टिकल म्हणजे मोठमोठे साईज आकाराचे पार्टिकल त्यांना काढण्यासाठी आपण जे स्क्रीन वापरतो त्याला आपण म्हणतो कोर्स स्क्रीन आणि जे लहान पार्टिकल त्यांना रिमूव्ह करतो आपण त्याला काढण्यासाठी जे स्क्रीन वापरली जाते दॅट इज कॉल्ड एज द फाईन स्क्रीन ओके सो दिस प्रोसेस इज कॉल्ड एज द स्क्रीनिंग प्रोसेस देन कम्स दी लेट्स मूव ऑन द नेक्स्ट स्लाइड हियर वी आर गोइंग टू सी व्हाट इज एरेशन आता या ठिकाणी आपण जो सस्पेंडेड पार्टिकल्स होते लार्ज साईज मध्ये आणि स्मॉल साईज मध्ये सस्पेंडेड पार्टिकल्स वी हॅव रिमूव्ह दॅट पार्टिकल्स अँड वी हॅव टेकन दॅट वॉटर टू द फर्दर प्रोसेस अँड दॅट्स द सेकंड ट्रीटमेंट हिअर वी आर डुईंग द एरेशन इट इज वन ऑफ द इम्पॉर्टंट युनिट ऑपरेशन ऑफ गॅस ट्रान्सफर ओके इन दिस प्रोसेस वॉटर इज ब्रॉट इन इंटिमेट कॉन्टॅक्ट ऑर क्लोज कॉन्टॅक्ट विथ द एअर पाण्याचा आणि हवेचा कॉन्टॅक्ट आपण त्या ठिकाणी वाढवतो व्हॉट इज द रिझन फॉर दॅट so that the gases which are present in the water in the dissolved form that gases will get removed or released from the water and the oxygen present in the air it will get dissolved inside the water so that are the main purpose so here we will read down the purposes of the aeration in the water treatment what are the purpose why we should go for the aeration of the water the first purpose is to remove the taste and odor caused due to the organic decomposition okay organic decomposition mule jo panyacha tya tikani taste badalle aahe ani panyacha odor tya tikani badalela aahe to apla kadun takaycha aahe okay pure water kasa asta tasteless ani odorless pani asta so tya type cha pani apla ya tikani karaycha aahe okay we have to remove this taste or and the foul smell durgandha pani cha apla kadaycha asel tar first we have to go for this aeration purpose aeration Second thing, we have to increase the dissolved oxygen content of the water. पाण्यामध्ये dissolved oxygenचं प्रमाण आपण त्या ठिकाणी वाढवायचं आहे मग हे कसं वाढवलं जाऊ शकतं तर पाण्याचं आणि एअरचा जर आपण कॉन्टॅक्ट वाढवला वी नो दॅट इन द एअर नियरली 21% ऑक्सिजन इज देअर अँड इफ यू ब्रिंग द वॉटर इन कॉन्टॅक्ट विथ द एअर देन देर इज पॉसिबिलिटी दॅट वॉटर दॅट ऑक्सिजन इट विल गेट डिझॉल्व इन साईड द वॉटर देन नेक्स्ट पर्पज ऑफ डुईंग दिस एरेशन ट्रीटमेंट इज to decrease the carbon dioxide content of the water and thereby reducing its corrosiveness if the carbon dioxide is present in the water it reacts with the water and it form the carbonic acid okay carbonic acid tya dikane tayar karta and it is corrosive in nature corrosive mhanje kay corrosion karnyachi tyachya madhe kshamta aste asa jar pani apan ekada metal cha contact madhe jar alo for example iron wire jar tya dikane astil pipe madhe asel kiwa apan pipe cha fitting madhe bends elbows kiwa apan walls vaparto किंवा पंप आहे पंप इट इज मेड अप ऑफ द मेटल आणि मेटल इफ दिट्स कम इन कॉन्टॅक्ट विथ द करोजिवनेस करोजिव्ह वॉटर इन दॅट केस द रेट ऑफ करोजन ऑफ द दिस मेटल पार्ट इट इज गोइंग टू इन्क्रीज दॅर ओके सो टू अवॉइड दॅट वी शुड रिमूव द कार्बन डायऑक्साइड विच इज प्रेझेंट इन द वॉटर इन द डिझॉल्व फॉर्म अँड वेन वी गो फॉर द एरेशन पर्पज जर आपण एरेशन त्या ठिकाणी केलं तर त्यातली इम्प्युरिटीज कार्बन डायऑक्साइड जो डिझॉल्व कंडिशनमध्ये आहे तो त्या ठिकाणी रिमूव्ह होण्यास मदत होते देन this aeration it reduces the taste and odor caused by dissolved gases such as the hydrogen sulfide and methane that are removed during the aeration okay sulfate hydrogen sulfide you might have seen during your 11th and 12th in chemistry practical you might have taken the smell of the hydrogen sulfide anyone atavte ka tumhala practical vagere kele tumhi 11 12 madhe I think tumchi 12 kadachit tashis geli asel lockdown madhe कदाचित त्यामुळे तुम्हाला माहित नसेल एचपीएस हॅव यू सीन सम एनी वन हॅव यू स्मेल्ड द एचपीएस गॅस हायड्रोजन सल्फाइड नो सर नो सर इट इज व्हेरी स्टिंजंट स्टिंजंट म्हणजे खूप त्याचा तीक्ष्ण आणि घाण वास येतो हायड्रोजन सल्फाइडचा केमिस्ट्रीच्या लॅबमध्ये आपण हा गॅस तयार करू शकतो किंवा तयार होतो इट इज हॅव्हिंग व्हेरी स्टिंजंट स्मेल अशा पद्धतीचा एच टू एस जो आहे एच टू एस इफ इट रिॲक्ट विथ द वॉटर इट फ्रॉम द एच टू एस ओ फोर
ओके पाण्यामध्ये H2SO4 जो आहे ॲसिडिटी पाण्याची वाढवण्यासाठी पण तो मदत करतो आणि पाण्यामध्ये एक प्रकारचा स्मेल हा पण त्या ठिकाणी तयार होतो. त्यानंतर मिथेन जो गॅस आहे दॅट इज ऑल्सो हॅव्हिंग फॉल स्मेल अँड इफ दॅट ऑल्सो कम इन द कॉन्टॅक्ट विथ द वॉटर देन वॉटर विल बी हॅव्हिंग डिफरंट स्मेल. पाण्याचा पण त्या ठिकाणी एक वेगळी टेस्ट आणि पाण्याचा एक ऑर्डर येतो. तर हे गॅसेस जे आहेत ते त्या ठिकाणी एरेशन केल्यानंतर रिमूव्ह होऊन जातात. सो दॅट इज वन पर्पज. Then this aeration it converts iron, manganese from their soluble state to the insoluble state so that this can be precipitated and removed. पाण्यामध्ये जर आयन प्रेझेंट असेल किंवा मॅंगनीज प्रेझेंट असेल देन जर आपण एरेशन केलं तर एरेशनमुळे काय होतं पाण्यामध्ये जो प्रेझेंट असलेले मॅंगनीज किंवा आयन जे आहेत ते हवेतील ऑक्सिजन बरोबर रिॲक्ट होतात आणि त्याचं त्या ठिकाणी काय होतं प्रेसिपिटेट तयार होतात. जे सॉल्युबल फॉर्ममध्ये अगोदर होते ते इनसॉल्युबल फॉर्ममध्ये होतात आणि त्याचं प्रेसिपिटेशन व्हायला लागतं आणि त्या पण नंतर त्या सेडिमेंटेशन टँकमध्ये त्यांचं त्या रिमूव्हल आपण त्या ठिकाणी करू शकतो. देन ड्यू टू द एजिटेशन ऑफ वॉटर बॅक्टेरिया मे बी किल्ड. पाण्यामध्ये जर बॅक्टेरिया प्रेझेंट वगैरे असतात जर आपण या ठिकाणी एरेशन केलं एरेशनमध्ये काय होतं पाणी आपण उंचावून खाली आदळतो किंवा वेगळ्या पद्धतीने आपण पाण्याला एरेशन करतो त्यामुळे काय होतं बॅक्टेरिया जे आहेत ते बॅक्टेरिया एजिटेशनमुळे त्या ठिकाणी मरू शकतात. ठीक आहे दॅट इज ऑल्सो वन पर्पज. अँड लास्ट पर्पज इट इज इट कॅन बी यूज फॉर मिक्सिंग ऑफ द केमिकल्स. की वेगवेगळे केमिकल जर आपल्याला त्या ठिकाणी पाण्यामध्ये ऍड करायचं असेल तर त्या ठिकाणी त्यासाठी पण आपला एरेशनचा आपला उपयोग होतो. मग आता हे एरेशन कशा पद्धतीने केलं जातं कोणकोणते टाईप आहेत एरेटर एरेशनचे ते आपण या ठिकाणी आता तुम्हाला मी हेच करतोय. टाईप्स ऑफ द एरेटर्स ग्रॅव्हिटी ऑर द फ्री फॉल एरेटर स्प्रे एरेटर इंजेक्शन एरेटर आणि मेकॅनिकल एरेटर असे एरेटरचे वेगवेगळे प्रकार आहेत. त्याचे डायग्रॅम पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. दिस इज द कॅस्केड टाईप ऑफ एरेटर. ओके कॅस्केड म्हणजे काय अशा पायऱ्या तुम्हाला दिसतात बघा पायऱ्या अशा पद्धतीने पाणी हे जे हे वरच्या पायऱ्यावरून खालच्या पायरीवरती आदळतं परत वरून खाली जातं परत इथून खाली जातं मग याच्यामुळे काय होतं या ठिकाणी एअरचा कॉन्टॅक्ट होतो पाण्याबरोबर. द कॉन्टॅक्ट ऑफ एअर इट इन्क्रीजेस अँड द एरेशन प्रोसेस इट हॅपन्स हिअर अँड दिस इज वन टाईप ऑफ एरेटर विच इज कॉल्ड द कॅस्केड एरेटर. इट इज द एक्झाम्पल ऑफ द ग्रॅव्हिटी ऑर फ्री फॉल एरेटर. पाणी हे बाय ग्रॅव्हिटी खाली फ्लो होत आहे. ठीक आहे फ्रीली पाणी खाली फ्लो होत आहे. सो दिस इज वन टाईप ऑफ द एरेशन दॅट हॅपन्स इन द हे तुम्हाला वॉटर ट्रीटमेंट प्लांट जे असतात त्या ठिकाणी तुम्हाला हे पाहायला भेटतं. त्याच्यानंतर नेक्स्ट टाईप ऑफ स्प्रे एरेटर आहे दॅट इज स्प्रे एरेटर. त्याच्यामध्ये नोझलचा वापर करून पाणी अशा पद्धतीने स्प्रे केलं जातं. पाण्याचे जे ड्रॉपलेट आहेत ते ड्रॉपलेट लहान वेगवेगळ्या लहान साईजमध्ये आपण जर ड्रॉपलेट तयार केले पाण्याचे तर त्या ठिकाणी काय होतं जेवढे लहान साईज ड्रॉपलेट्स तयार होतील तेवढा त्याचा कॉन्टॅक्ट एरिया वाढतो सरफेस एरिया वाढतो. ओके व्हॉल्यूम कमी होतं आणि सर्फेस एरिया या ठिकाणी वाढतो. सर्फेस एरिया जर वाढला तर कॉन्टॅक्ट सर्फेस त्या ठिकाणी वाढेल. कॉन्टॅक्ट विथ द एअर इट इन्क्रीजेस कॉन्टॅक्ट ऑफ द वॉटर इन्क्रीजेस अँड दॅट्स द रिझन वेन वन कॅन गो फॉर दिस स्प्रे एरेटर. पण या ठिकाणी आपल्याला स्प्रे करण्यासाठी पॉवर कन्झम्पशन वाढेल. ठीक आहे आपल्याला वॉटर वी हॅव टू फ्लो द वॉटर इन साईड द पाईप अंडर प्रेशर and then it will under pressure only this water can flow through the nozzles. Okay so this is another type of aerator. Then next type is the diffused aerator. Here you can see the this is the tank and below that this is the one pipe it is taken air is taken below there and ya tikani perforated pipe ha vaparlela ahe kiwa diffused grid apan ya tikani munala. परफोरेटेड पाईप म्हणजे काय ज्या पाईप्सला परफोरेशन आहेत किंवा होल्स प्रोव्हाइड केले आहेत परफोरेटेड. ओके परफोरेटेड पाईप द पाईप्स हॅव्हिंग होल्स ऑन इट. मग हे अंडर प्रेशर एअर इथून आतमध्ये येते आणि इथून काय होतात मग हे बाहेर सोडले जाते मग ते बबलच्या फॉर्ममध्ये ओके बुडबुडे या ठिकाणी तयार होतात आणि हे काय होतं या ठिकाणी कॉन्टॅक्ट एअरचा आणि पाण्याचा हा भरपूर प्रमाणामध्ये लार्ज प्रमाणामध्ये त्याचा कॉन्टॅक्ट होतो आणि एरेशन प्रोसेस या ठिकाणी आपल्याला अचीव होते. सो दिस इज द डिफ्यूज्ड एरेटर. अँड नेक्स्ट वन इज द मेकॅनिकल एरेटर. येस एनीवन अमृता खायचं नसतंय अमृता स्पीक लाउडली. नेक्स्ट वन इज द मेकॅनिकल एरेटर. हिअर हे जो मेकॅनिकल एरेटर आहे याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे बॅफल्स प्रोव्हाइड केलेले असतात. ही हा पंप आहे किंवा ह्याला आपण मोटर म्हणूया नॉट पंप मोटर आणि या मोटरच्या खाली या ठिकाणी अशा प्रकारचे पाते असतात आणि हे पाते काय होतं या ठिकाणी आतमध्ये स्टिरिंग केलं जातं. जसं आपण टाक वगैरे आपण हे करतो लोणी काढण्यासाठी त्या पद्धतीने हे पाणी जे आहे ते पाणी ढवळलं जातं आणि त्यामुळे काय होतं या ठिकाणी एरेशन भरपूर प्रमाणामध्ये एरेशन या ठिकाणी. ओके
तर हे एरेशनच्या बद्दल आपण हे पाहिलेलं आहे. सो पुढे आपण जाण्याच्या अगोदर आय थिंक वी शुड नोट डाऊन ऑल दिस पॉइंट्स इन युअर नोटबुक वन बाय वन, सो दॅट विल बी बेटर फॉर यू. जस्ट वे आर आय एम एक्सप्लेनिंग अँड यू आर लिसनिंग. आय थिंक इथपर्यंतचा पार्ट आपण पाहिलेला आहे. कुठपर्यंत गेलो आपण? येस, ही डायग्राम तुम्ही काढली होती बरोबर आहे. लेआउट ऑफ द टीम लेआउट हे तुम्ही काढलेलं आहे. त्याच्यानंतर सोर्सेस ऑफ वॉटर, राईट ऑन द टायटल सोर्सेस ऑफ वॉटर अँड ड्रॉ दिस स्कीमॅटिक लेआउट, स्कीमॅटिक रिप्रेझेंटेशन ऑफ द सोर्सेस ऑफ वॉटर यू कॅन नोट डाऊन इन युअर नोटबुक. When it is over, when it will be over, at that time you have to tell me, sir, this is over. I will take the next slide. Is it over? सर इज पीपीटी सेंड करा ना. यस आई विल सेंड.
Have you noted down this? Yes, sir. Yes, sir. Okay. Write down the title, intake work. Write down this definition. And this sentence. The device installed for the purpose of drawing water from the source of water are called as intakes. Here, devices, write down the devices. Because here we are using R and here intakes. So the plural need to be written here. Yes, devices installed. The basic function of the intake structure is to help in safely withdrawing water from the source. Then write down the types of intakes. According to the type of source, according to the position of intake, according to the presence of water in the tower, is it over? No, sir. Then write on the title treatment of water or purification of water. Purification, point number two, purification or treatment of water. And write down this paragraph. One minute. Okay, now you can write down. The raw water may contain suspended, colloidal and dissolved impurities. Please stop. The purpose of treatment is to remove
all these impurities which are objectionable, either from taste and odor point of view or from public health point of view. Take your attendance. After that, write down these processes one by one. For the surface water, following treatment processes are generally adopted. Is it over? First process screening, aeration, then sedimentation with or without coagulation, filtration, then disinfection, miscellaneous processes. I have taken your attendance screenshot. I have taken your participant list. Still, we have 1 minute, so we can note down the. Is it over? Yes, sir. Yes, sir. Okay, you can draw this diagram. Rough sketch. You can prepare treatment plant. And then we will end this session. Raw water is coming to the screen chamber. In preliminary settling tank, aeration, fountains, coagulant mixing, flocculation chamber, clarifier, after clarifier. Clarifier means again sedimentation tank only. You can call it as a primary or secondary sedimentation tank. Then comes the filters, then disinfection, pump house, overhead RCC reservoir. Treatment plant इतपर्यंत येते in disinfection पर्यंत आणि हा पंप हाऊस इथपर्यंत हा पण इन्क्लूड केला तरी चालेल इथपर्यंत पार्ट. ठीक आहे.
It is clean water sump. Storage of the clean water sump here. Water will be stored at the treatment plant. And from there, it will be transported to the overhead RSS reservoir or ground reservoir. हा पुढचा पार्ट नाही काढला तरी चालेल डायग्राम मध्ये हा पार्ट तुम्ही इकडे इथपर्यंत काढली तरी चालेल डायग्राम Do it first, time is over. Those students have drawn the diagram, they can leave the session. I have taken your attendance. Shall I close the session now? Is it over? Yes, sir. Yes, sir. Okay. Now I will end this session here. Those students who have not completed drawing the diagram, they can take the screenshot of it and you can draw later on also. So for that purpose, I have opened it once again. Take the screenshot of it on your phone and you can draw it later on also. Okay, now I will end this.